उत्तुंग कड्यावर मी त्याला उभा केलंय. त्याच्यातून जर का तो पूर्णतः उतरला असेल तर त्या भक्ताची इच्छा पूर्ण करणं मला इच्छा वाटते. म्हणून त्या भक्ताच्या दिशेने माझं प्रयाण आहे. मग या अरण्यातील भक्तांच्या मनोकामना परिपूर्ण करणं हे माझं पण प्रथम आद्य कर्तव्य. आई बाळा पाणी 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 म्हणून तडफडून जरी मेलात तरी पाण्याचा थेंबही तुम्हाला देणार नाही. हे बघ कड्याका जाऊन लागतं. पण तुला ऊन कसं लागेल? खरं ऊन मला लागायला हवंय. हा तुला ऊन लागेल कसं मला सांग. मी यांच्या स्कंदावर आणि माझी एवढी प्रचंड सावली तुमच्यावर, मग तुम्हाला ऊन लागेल का? पाणी मिळणार नाही. तुम्हाला पाणी देणार नाही. मिळणार नाही. माझ्या लाडक्या राणी, माझ्या गुलाबाच्या फुला पाणी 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 हवंय. ऐक आई ऐक, खरी ताण हिला लागली. तुम्हाला काय धाड भरली? तारे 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 चिंता करू नको. जीव माझा खासावीच गेलाय. मला पाणी हवंय. अरे रे रे माझ्या गुलाबाचं फूल, माझ्या गुलाबाचं फूल. गुलाबाची कळी राखून ठेवा. ठेवणार नाही ठेवणार. तुम्ही शिकू नका बाबा. आई हा तुमचा पुंडलिक पाण्यासाठी जातोय, पण पाणी कुणाला? तुम्हाला नाही. माझ्या बायकोला, माझ्या लाडक्या राणीला, माझ्या गुलाबाच्या फुलाला. हे गुलाबाचं फुल राखून ठेवा. ते सांगू नका मला. माझ्या बायकोनं पाणी पिऊन राहिलं तरच तुम्हाला राहिलं तर मिळेल. पण मला उचलून घ्या. काय उचला? कुकुट ऋषी शतशः प्रणाम करतोय. खरोखरच भगवंत तुझी इच्छा आणि सत्ता म्हणून हा मर्त्य मानवाचा जन्म मला प्राप्त झाला. पण या मानवतेचा धर्म जोपासण्या करता मी तत्पर होतोय. आणि माझा तो धर्म कोणता असेल? प्रातःकाली उठावं, सच्चिर क्षेत्राचं स्नान करावं आणि सूर्यदेवाला अर्घदान देऊन आपली काया पुनीत केल्याचा भास माने मनाशी चाकावा. आणि म्हणूनच प्रातःकाली उठलो, गंगातीरी गेलो, स्नान संध्याची कर्मे आटोपली आणि केवळ या आश्रमी आलोय. का आणि कशासाठी? तर भगवंताला आपलासा करून देण्याकरता या ठिकाणी आपण बसावं, नित्याचं कर्तव्य पार पाडावं हेच योग्य. ओम नमो नारायण वासुदेवाय. ओम नमो नारायण वासुदेवाय. ओम नमो नारायण वासुदेवाय. धुंदाळून पाहिलं पण पाण्याचा लवलेशही कुठे मिळाला नाही. दुरून पाहिलं तर एक झोपडी आहे. या झोपडीतून धुराचे लोट गगनाला भिडतायत. अर्थात इथं माणूस राहतो. जिथं माणूस वास्तव्य करतो तिथं पाण्याचा लवलेश असतो. म्हणून आत अरे वा, कोण हे रमणीय असं स्थळ. एक महंत ध्यान धारणा लावून बसले आहेत. अर्थात आपली इच्छा पूर्ती इथंच होणार. हे परमेश्वरा,
हे महंत, हे स्वामी, तुमच्या चरणी मी साष्टांग नमस्कार करतो आहे. साष्टांग नमस्कार. सच्चिदानंद परमानंद ओम नमो नारायण. त्या भगवंताला आपलासा करून घेण्याकरता एक ताल तल्लीनतेनं त्याचं ध्यानचिंतन करत असताना माझ्या ध्यानाचं विसर्जन करणारा कोण आहेस तू? महंत, तुमच्या ध्यानाचं विसर्जन करणारा मी एक ब्राह्मण आहे. माझं नाव पुंडलिक. ब्राह्मण कुलात तुझा जन्म, होय. नाव तुझं पुंडलिक. होय. आई वडिलांचं नाव? आई वडिलांचं नाव? महंताच्या पवित्र घराण्यात माझा जन्म झाला. ती माझी आई सत्या. आणि माझ्या पिताजींचं नाव जानुदेव. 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 चाललास कुठं? काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला. पण माझ्या सुंदर बायकोला तहान लागली, पाण्यासाठी व्याकुळ झाली. म्हणून पाणी शोधत असताना तुमची पर्णकुटिका दिसली. आत प्रवेश झाला. तेव्हा महंत, पाणी द्या. सच्चिदानंद परमानंद ओम नमो नारायण वासुदेवाय. पाणी द्या. म्हणजे तो पुंडलिक तू? होय. वर नादाला छान जात चालता ऐकून पाण्याची छाय. कोण पाण्याची छाय? क्रोधाला आवर झाला. सांगा महंत, काय या पुंडलिकाचं चुकलं म्हणून तुम्ही मला धिक्कारत आहात? तुझ्या सारखा पापी या विश्वात शोधून सापडणार नाही. जा म्हणतात कोण पाण्याची छाय? पण महंत, मी माझं आत्मपरीक्षण केलं. बालपणापासून आतापर्यंत कुणाला वावग कधी बोललो नाही, कुणावर हात उचलला नाही, अपमान कुणाचा केला नाही. मग माझं काय चुकलं? काय चुकलं? कोण पाप घडलं? एकच पाप तुझ्या हातून घडलंय. का माझ्या हातून? आणि तेच पाप कोणतं असेल? कोणतं? तर ऐक, बायकोच्या आहारी गेलास आणि ज्या मातृपितृ देवतेने तुला जन्म दिला, या विश्वाचा चित्रपट दाखवला, त्यांचे हाल केलेस. अर्थात असा पुत्र असून नसल्यासारखा माझ्या पुंडलिकाची चूक पुंडलिकाच्या ध्यानात आली. माझं काय चुकलं? आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, हेच माझं चुकलं का? पण महंत, या जगात श्रेष्ठ कोण? देव श्रेष्ठ, गुरु श्रेष्ठ, बायको श्रेष्ठ की आई वडील श्रेष्ठ? कोण श्रेष्ठ? कोण श्रेष्ठ? मग ऐक, या विश्वाच्या ठिकाणी श्रेष्ठ कोण असतील? कोण? तर ऐक, तुझ्याच प्रमाणात साज एक पुत्र माझ्याच प्रमाण जेव्हा आपल्या बायकोच्या आहारी गेला आणि त्यानं काय केलं? काय केलं? बायकोच्या नादाला लागला. जेव्हा आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्याकरता पत्नीने सांगितलं, स्वामी तुमचं माझ्यावर जर का प्रेम असेल तर माझ्यासाठी तुम्ही काय कराल? तो म्हणाला, सांग ना, तुझ्यासाठी मी वाटेल ते करीन. त्याच वेळी ती म्हणू लागली, स्वामी माझ्यावर तुमचं जर का प्रेम असेल तर तुमच्या आईचं काळीच माझ्यासाठी आणून द्या. त्याने काय केलं माहिती का? काय? मागचा पुढचा विचार न करता एकांतवास रात्रीच्या समयी घडणाऱ्या शरण्यात घेऊन आईला गेला आणि म्हणाला, तुम्हाला मी यात्रेसाठी घेऊन जातोय. आणि त्या क्षणी त्याने काय केलं? मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या आईचा हृदय फाडलं, आईचं काळीज अलगद घेतलं आणि केवळ बायकोला देण्याकरता, बायकोची मर्जी संपादन करण्याकरता जात असताना दगडाला आपटला ठेस लागून खाली पडला. हातात असलेलं आईचं काळीज खाली भूमीवर पडलं. त्यावेळी ते काळीज बोलू लागलं, बाळ बाळ तुला लागलं का रे? अरे रे. आणि त्याच प्रमाणे तुझी अवस्था. आईची अमाप माया. जा आपल्या बायकोला देण्यासाठी म्हणून आईचं काळीज घेऊन जात असताना मार्गात दगडाला ठेच लागली. काळीज एका बाजूला पडलं, पोर दुसऱ्या बाजूला पडला आणि त्या निर्जीव काळजातून शब्द उमटले, सांग बाळ तुला कुठं लागलं तर नाही ना? मेलेलं काळीज बोलतं, मग पुंडलिका तुझे आई वडील जिवंत आहेत.
पापी चांडाळ, हो मी पापी आहे, पापी आहे, पापी आहे. महंत क्षमा करा मला. मग दे तुझ्याच प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडूनच मला हवंय. महंत या जगात श्रेष्ठ कोण? आज मला कळलं, या जगात सर्वात श्रेष्ठ काय असेल तर आई वडील, मातृदेवता, पितृदेवता. पण मला सांगा, मला सांगा, या पुंडलिकानं काय करावं, काय एकच करावं हवंय. करावं? अरे या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक पुत्राला श्रेष्ठ कोण? या विश्वात जर का नावलौकिक मिळवायचं असेल, आई बापाची सेवा. जो आई बापाला आपल्याला जन्माला घातलंय त्या आई बापाला श्रेष्ठ म्हणून त्यांची मरेपर्यंत सेवा करायला हवी. अश्रू मग ऐका महंत, यापूर्वीचा पुंडलिक मेला आणि दुसरा पुंडलिक जन्माला आला. याच्या पुढे आई वडील म्हणजे माझं सारं सर्वस्व, ब्रह्मांड विश्व, सारे देव, सारी तीर्थक्षेत्र. मग त्याच आई वडिलांची भक्ती करण्यासाठी निघाला पुंडलिक आनंद परमानंद. ओम नमो नारायण वासुदेवाय. आपण इथं न थांबतात एकांत वास्पद करून त्या प्रभूला आपला करून घेण्याकरता स्वतःच्या देहाला दीक्षेला भेट देतो. सच्चिदानंद परमानंद. पाणी हवं, पाणी नाही मिळणार. पाणी हवंय. अरे मात्र काय हो, अरे पाण्याची वाट बघता आहात तुम्ही. माझा नवरा मला पाणी आणण्यासाठी गेलाय. अशीच मला पाणी नाही मिळणार. मरून चला परत. चांडाळी पुढे येऊ नकोस. आई आई मला चांडाळी म्हटलं. एवढा माझा नवरा बदलला कसा काय? बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारा नवरा आज मला चांडाळी. आई बाबा, भागली का तुमची तहान? झाली का तुमची तृषा शांत? पहा तारे, यांना म्हणतात माणूस आणि माणुसकी. आग लावा त्यांच्या ज्या माझ्या आई वडिलांना तू मारिलस, ज्यांना क्षळीलस, तीच माझी म्हातारी माणसं मला सांगतायत, पुंडलिका दे दे तुझ्या बायकोला पाणी दे. फुकटचं तोंड दिलंय सांगायला. काय दिलं नाही ना? पिताना पिलं ना? तारे, या दोष तुझा नाही. अगं माणूस जसा विचार करतो तसा त्याला समोरचा दिसतो. जशी दृष्टी तशी सृष्टी. काय? काय झालं? पण काय झालं? तू माझी बायको असून माझा नवरा झालीस, आणि मी तुझा नवरा असून तुझी बायको झालो. तेव्हा आता नवऱ्याची जागा काय असते? मारता काय? निदान मारताना जागा बघून तरी मारा. शाबास, बरं बोललीस. अगं माणसानं जागा राखून ठेवायची असते. माणुसकीची जागा जर माणूस सोडू लागला तर ती त्याच्यावर माझ्या बापाचा पुष्कळ आहे. मी अशीच माझ्या बापाजवळ जाईन, पण या थेड्यांचे पाय चेपणारी यावे. हो जाते, जाते. म्हातारे तुझं बरं नाही होणार. वाटो होणार. म्हाताऱ्या बरं नाही होणार. थेड्या जाते मी. थांबा. काय म्हणावं तुम्हाला? ज्या ताऱ्यानं तुमचे हाल केले ती तारा आपल्या नवऱ्याचा संसार सोडून जाते आहे. हे पाहता क्षणी तुम्हाला वाईट वाटलं. तुम्ही मला सांगता पुंडलिका थांबव तिला. पण आई बाबा ऐका, एक बायको गेली तर तो पुरुष दुसरं लग्न करू शकतो. दुसरी मेली तर तिसरी आणू शकतो. पण जन्म देती आई, जन्म देता बाप जर मातीत मिसळला, तो जर मेला तर नाही. माणूस किती धनिक श्रीमंत असू दे, सर्व गोष्टी विकत घेऊ शकतो, पण आई वडील नाही. ते माझं दैवत, ते माझं सारं सर्वस्व माझ्या समोर आहे. बाप आहे दैवत माझे, तुला
अरे पुंडलिका, कोण मला हाक देतो आहे? तुझा देव तुला हक देतोय. माझा देव? हम्म. वाट चुकलास का रे माझ्या देवा? पुंडलिक, देव कधीही मार्ग चुकत नसतो रे. तर सव्या मार्ग सोडून वाम मार्गाचा अवलंबन जो भक्त करत असतो ना, अशा प्रत्येक भक्तांना सव्य मार्ग काय आणि वाम मार्ग काय हे पटवून देण्यासाठी देव भक्तापर्यंत जात असतो. पण देवा, हम्म. आज मला दर्शन देण्यासाठी तू आला आहेस, हा, पण माझ्याजवळ वेळ नाही. काय म्हणालास? कारण मी महत्वाच्या कामात आहे. पुंडलिक, महत्वाच्या कामात गुंतून गेलायस. होय. अरे प्रत्येक भक्त तर देव दर्शनासाठी आपापलेला असतो आणि तुझ्या मुखातून मात्र मुखोद्गार बाहेर पडतात की देवा, तुझं दर्शन घेण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. असा कोणत्या कामात गुंतलायस रे? देवा, माझे आई वडील म्हणजे माझं सार सर्वस्व. ब्रह्मांड विश्व सारे 33 कोटी देव, तेच माझे आई वडील म्हातारे झाले आहेत. त्याच माझ्या आई वडिलांची मी सेवा करतो आहे. तेच माझं महत्वाचं काम आहे. मग पुंडलिक, ही तुझी सेवा पूर्ण तरी कधी होणार आहे? माझ्या आई वडिलांच्या मनाची तृप्ती झाली. मग तोपर्यंत या देवानं तुझ्या इथं काय करावं? देवा, यावेळी माझी गरज तुला आहे, हो. तुझी गरज मला नाही. अगदी खरंय. जर माझी गरज तुला असेल हा. तर माझ्या आई वडिलांची सेवा पूर्ण होईपर्यंत हा तुझा भक्त पुंडलिक तुला उभं राहायला वीट फेकतो आहे. राहा देवा, या पुंडलिकासाठी विठेवर उभा राहा, विठेवर उभा राहा, विठेवर उभा राहा. पुंडलिक, देवा, गरज तुला हे मला नाही. आणि ती जर गरज तुला असेल तर माझे मातृपितृदेवता यांच्या सेवेत मी तदात्म झालोय. ती सेवा पूर्ण होईतोवर भक्त पुंडलिक मागचा पुढचा विचार न करता विठ बेकतोय. देवा, त्या विठेवर उभा राहा. हे ममवत्सा, हे मतप्रिय भक्त पुंडलिका, तू फेकलेल्या विठेवर जगात भक्त महिमा किती अगाध आणि अनुपम्य आहे हे इतर भक्तांना पटविण्यासाठी या क्षणी भक्त पुंडलिकानं फेकलेल्या विठेवर हा त्याचा देव या क्षणी दोन्ही हात कट्ट्यावर घेऊन उभा राहतोय. माझा देव, माझा देव, आई बाबा, माझा देव विठेवर उभा राहिला. तृप्त झालो. हे पुंडलिक, माग तुझ्या इच्छेस खातरच तू फेकलेल्या विठेवर दोन्ही हात कटेवर घेऊन मी उभा राहिलोय. हे मतप्रिय भक्ता, जे तुला हवं असेल ते या तुझ्या देवाकडे माग, इच्छा पूर्ण होईल. देवा, माझ्यावर प्रसन्न झालास आणि मला सांगतोयस माझा पुंडलिका काय हवं ते माग. मग परमेश्वरा, माझ्या हाकेला इथे धावून आलास. अर्थात याच्या पुढं या कलियुगात तुझं नाव वेगळं असेल. मग त्या तुझ्या नावाबरोबर या पुंडलिकाच्या नावाची गुंफण व्हावी, हेच पहिलं मागणं. हे पुंडलिक, या विठेवर मी उभा राहिलोय म्हणून याच विठेमुळं कलियुगातील प्रत्येक भाविक भक्त मला विठ्ठल या नावानं हाक देतील. विठ्ठल? विठ्ठल या नावानं हाक देतील. पण माझ्या नाममालेत तुझ्या नावाची गुंफण व्हावी अशी तुझी प्रामाणिक इच्छा आहे. मग ऐक, याच कलियुगात ठाई ठाई भजन, कथा आणि कीर्तन होतील. त्या भजने, कथा, कीर्तने प्रत्येक भाविक भक्त माझ्या बरोबर तुझं नाव कसं घेतील? कसं? तर त्या मुळारंभी म्हणतील पुंडलिक वरदे. प्रथम नाव तुझं आणि नंतर नाव या तुझ्या देवाचं. देवा, कृतार्थ झालो. देवापेक्षा भक्त श्रेष्ठ हे विश्वाला पटवून दिलं. मग देवा, दुसरं माझं मागणं, मी माझ्या आई वडिलांची भक्ती करत असताना इथं तू आलास. अर्थात या जागेचं महत्व चंद्र सूर्य असेपर्यंत राहिलं पाहिजे. चंद्र सूर्य असे पुंडलिक, यावं चंद्र दिवा करो म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत या जागेचं महात्म्य राहायला हवंय. अरे जिथं तुझ्या तू आई वडिलांची सेवा करत होतास, खरं ती पुण्यभूमी आहे आणि या पुण्यमय क्षेत्री या तुझ्या देवानं तुला दर्शन दिलंय. म्हणून ऐक, जिथं पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता तिथं देव त्याला प्रसन्न झाला. पुंडलिकाच्या इच्छेसाठी विठेवर उभा राहिला. म्हणून आजपासून या जागी असं एक आगळं वेगळं तीर्थक्षेत्र मी निर्माण करतोय. या तीर्थक्षेत्राला कलियुगातील प्रत्येक भाविक भक्त पंढरपूर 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 या. पुंडलिक, पाहिलंच का? हा काय चमत्कार! पंढरपूर म्हणता क्षणी स्वर्गीची गंगा वायुगतीनं या मृत्यूलोकी अवतरली
आणि तिनं तुला मला आणि या तुझ्या आई वडिलांना पार कसा चंद्राकृती वळसा दिलाय. म्हणून पुंडलिक या पंढरपूर क्षेत्री ही स्वर्गीची गंगा अवतीर्ण झाली, तिनं चंद्राकृती वळसा दिला. म्हणून या गंगेला या पंढरपुरात चंद्रभागा या नावानं ओळखलं जातं. हा, चंद्रभागा. या चंद्रभागेच्या वाहत जाणाऱ्या प्रवाहात असंख्य भाविक भक्त सच्चल स्नान करतील, त्यांच्या अनंत पापाचा क्षय होईल. पण ते स्नान केल्यानंतर प्रथम दर्शन कुणाचं घेतील? माझ्या देवाचं. नाही पुंडलिक, मग? प्रथम भेट तुझी घेतील, नंतर दर्शन माझं घेतील, त्यांनाच परमोच्च पदाची प्राप्ती मिळेल. देवा हम्म. देवा कृतार्थ झालो, मन शांत झालं. पण माझ्यासाठी इथं आलास, माझ्या इच्छेसाठी विठेवर उभा राहिलास. मग माझ्या देवा सांग किती वेळ उभा राहणार आहे? पुंडलिक, तुला थकवा नाही का रे येणार? तुला हे अक्षय मत्ते नाही का रे भक्ता, वाटणार? तू गहिवरतोयस, कारण जनमानसात तुझी प्रतिमा डागाळली जाईल. पडसाद उमटले जातील, कारे पुंड्या मातलासी उभा केला विठ्ठलासी. बरोबर. या विठेवर जो मी उभा राहिलोय, देवा तू किती वेळ असा उभा राहणार आहेस? म्हणून गहिवरून तुम्हाला विचारतोयस. मग ऐक, भक्त पुंडलिकाच्या इच्छेसाठी दोन्ही हात कटेवर घेऊन या विठेवर जो मी उभा राहिलोय, तो किती वेळ राहणार आहे? वेळ? अशी 28 युग होईपर्यंत या विठेवर उभा राहणार.